विधानसभेत श्रीरामपूरचा आवाज दाबण्याचा प्रयत्न, जिल्ह्याच्या मागणीला उत्तर नाही, रस्ते रद्द केल्याची तक्रार करताच माईक बंद. एकीकडे राज्याचे नेतृत्व केलेल्या श्रीरामपूर तालुक्याचा राजकीय आवाज दाबण्याचा प्रयत्न राज्याच्या विधानसभेत आज झाला. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार लहू कानडे यांनी विधानसभेत आज दोन प्रश्न उपस्थित केले. त्या दोन्ही प्रश्नांना उत्तर न देता त्यांचा माईक बंद करून आवाज दडपण्याचा प्रयत्न झाला. आमदार लहू कानडे यांनी प्रथमतः श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील काही तरुण आझाद मैदानावर गेली 15 दिवस आंदोलनाला बसले आहेत याबाबतचा मुद्दा उपस्थित केला. श्रीरामपूर जिल्हा करावा अशी या तरुणांची मागणी असून सरकारने त्याची दखल घेतली पाहिजे असे आवाहन त्यांनी केले. यानंतर विधानसभा अध्यक्षांनी त्यांना बसण्याची सूचना केली. त्यानंतर आमदार कानडे यांनी विनंती करून दुसरा मुद्दा उपस्थित केला. श्रीरामपूर तालुक्यातील ग्रामीण भागातील रस्ते पावसामुळे चिखलमय झाले आहेत. अशा स्थितीत सरकारने 25-15 योजनेअंतर्गत मंजूर झालेले 42 रस्ते रद्द केले, ते पुन्हा देण्याची सूचना आपण ग्रामविकास मंत्रालयाला करावी अशी मागणी केली. ही मागणी करत असतानाच आमदार कानडे यांचा माईक बंद करण्यात आला. त्याबद्दल आमदार कानडे यांनी विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार केली, मात्र त्याकडे दुर्लक्ष केले गेले. एकेकाळी स्वराज्याचे नेतृत्व करणाऱ्या या तालुक्यातील विधानसभा सदस्य असलेल्या आमदार कानडे यांचा आवाज दाबून सरकारने श्रीरामपूरकरांच्या समस्येकडे दुर्लक्ष केले हे दुर्दैवच. माझ्या श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील काही युवक 15 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. अहमदनगर जिल्हा हा महाराष्ट्रातील भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा जिल्हा आहे आणि त्याच्या विभाजनाची मागणी त्यांची आहे. मी आपल्यामार्फत शासनाला विनंती करतो की इतक्या दीर्घकाळपासून पावसा पाण्यामध्ये उपोषणाला बसणाऱ्या त्या युवकांची भेट घ्यावी, त्यांची मागणी समजून घ्यावी. साहेब, दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की या पावसामध्ये, सर एकच एक सेकंद फक्त, या पावसामध्ये आमच्या तालुक्यामध्ये गावोगाव राहणारे जे रस्ते आहेत त्याचा एवढा चिखल झाला आहे की विचारता सोय नाही. आमचे 25-15 मधले 42 रस्ते रद्द केले, थांबवलेत. मी आपल्या मार्फत ग्रामविकास मंत्र्यांना विनंती करतो की सर्व शेतकऱ्यांचं येणं जाणं बाधित झालंय. शेतकऱ्यांना शेतामध्ये जाता बोला स्पीकर बंद केला बोला. राष्ट्र सह्याद्री न्यूज साठी प्रतिनिधी राजू झनके, मुंबई.